नमस्कार, मी अक्षय नेरुरकर, मालवणी विरान बाजार चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आणि मनपूर्वक स्वागत। तर आज बाजारात कोणच नव्हता, त्याच्यामुळे मी पण शुभम नितीन तिन्ही आमची एकाच लाईनमध्ये दुकानात। तर तिघेही आम्ही आता शेती करूसाठी इलो। हे बघा पुढे दिसतं तुमका, आणि आमच्याबरोबर शैलेश पण शैलेश मागे दिसत आहे बघा। आणि याचं मी आता टी शर्ट घातलं आहे ना, तर आपलं मित्र आशिष नाटळकर ह्याच्या चॅनलचा टी शर्ट तर त्याच्या चॅनलचं नाव आणि त्याच्या चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते तुमका। सुवर्ण कोकण म्हणून जरी केलास तरी तुमका यूट्यूबवर मिळतला, आणि नाहीतर तुमका मी डिस्क्रिप्शनमध्ये तुमका लिंक देते, ती पण बघा तुम्ही। तर बघूया आजची शेती कशी करतात आणि नक्की काय करतात, आपण त्याची थोडक्यात आपण थोडीशी माहिती घेऊया। व्हिडिओ जर तुमका आवडला तर नक्की लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा। Cheers. गेल्या वर्षी जेजुरीक होयो तू कळता म्हणजे समजला तुका। ह्यो बैल नवीन ना, काळो तो आणि तो जुनो। हे जो काळो बैल ना तो नवीन बैलास नवीनच घेऊन इल्यात, आणि त्यांना उजू करूसाठी पहिला त्यांना फिरवचं लागतं असंच जोतक बांधूक। आता ते काय पहिल्यांदा एकदा बांधलेले नाही, आता परत दुसऱ्यांदा बांधले नाही येते का। आता नांगर लावतात, ह्यो नांगर लावण्याचा प्रकार हा। बैलांका बांधल्याच्या नंतर तर पुढे जोत ते का नांगर बांधतात, होय ना शैल्या? ते का जोतच म्हणतात ना पुढे, ते का सगळा मिळून जोत असा मानेवर ठेवला ते का जू म्हणतात। मानेवरचा जू पाठून नांगर, हां मानेवर ठेवला ते का जू म्हणतात, आणि पुढे ह्यो तो नांगर दिसता तो आपल्या। नांगर कोणी धरला ना बघा जरा। तर बैलांका अजून समजत नाही नक्की काय करूसाठी बांधले नाही आमका ते। आधी जोर देऊ नको रे हो, नारे राहो दिवसच फिरान देवाय एकदम लोट टाकून दे। आमच्या लांब राहून धर मग आमच्या लांब राहा खालचे कोपरे आहेत ना, त्याच्यात तरव पेरलेलो ना शैल्या, तो खाली आता तरव पेरलेलो ना। खालचे जे हिरवे हिरवे गार दिसतात ना, ते तरव पेरलेले। इकडे भात शेतीच केली जाता, भुईमुगाची शेती आधी दुसरी आहे, ती पण व्हिडिओ आपण बघूया। आणि आपले जाणकार शेतकरी इल्यात इकडे, विजय मिस्त्री समोरचं दिसतं तर त्यांचंच घर हा। पुढे आता गणपतीचे कारागीर आहेत आपल्या बेलाच्या वाडीमधले। बघूया कसे उजू करतात ते। पुढे जाऊन दे, जाऊन दे काठीला उचलून जाऊ दे तो पप्पा कोपरो सामना आहे का। आमचे आता शेतकरी जातात गॅस बत्ती ग्रुप मधले। बघूया आता काय करतात ते दोघे जण।
वाट लावते घरायचा कशा फिरवू नको मगाशी पाऊस होतो, पावसाच्या आता पण ढग दिसतात, पण पाऊस आता नाही येऊच असं वाटतं. सकाळपासून पाऊस होतो भरपूर. हळूहळू व्यवस्थित चलाक लागलो. आणि हिरव्यागार असं बघितलं ना का जरा बरं वाटतं. ही जुना ह्या काजीचा झाडा, काजूचा किती बघा मोठा आता आणि कसा कसा आता बघा. आणि आताची कलमं आहेत ना ती एकदम लहान असतात. खूप मोठा जुना कलामा काजीचा, सॉरी झाडा. शैलो आडनाव घेता त्यांचा. वा भाई मौज कर दी. दोघांका शेतीचे अनुभव त्याच्यामुळे आता चलाक लागली आहे हळूहळू. असो आणि किती दिवस, 8 दिवस असं चाललं तर चालत ना व्यवस्थित उजू होत. आणि 2 दिवस चाललं तर उजू होत. मगासपेक्षा आता वातावरण एकदम ढगाळ झाले. बघा पावसाचे ढग समोर दिसतात तुमका, काळे काळे. मगाशी एकदम पांढरा पांढरा होता, वाटला मगाशी पाऊस येऊचो नाही, पण आता भरपूरच काळे केल्याने, ढगांनी काळोख केल्याने भरपूर. आणि बैल आता हळूहळू चलाक लागलो. जशी जशी त्यांना सवय होतली तसे तसे ते उजू होतलेत. आणि आमचे 2 पाडे उजू झालेलेच आहेत पहिल्यापासून. हा शेती करणारे शेतकरी मित्र आहेत आमचे सगळे. मगाशी नितल्या काय जमला नाही, गेलो तो खाली, तो वरती इलो. आता हळूहळू चलाक लागले बैल. पापया शब्द जरा पाठ करते माका जात धरूचा. हा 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 पाऊस इलो कडक. हे बघा पाऊस इलो, जोरात पाऊस इलो, एकदम कडक पाऊस इलो. आम्ही छत्री मगाशी ठेवली होती, छत्री आता घेते उघडून. अरे बाबा माझ्या, अरे उघाड. जमलं होत मला. किती वर्षांनी जात धरलं, किती वर्षांनी धरलं? 5 वर्षांनी जात धरलं. तुमची किती शेती होती पहिली? 5 वर्षापूर्वी 2 जातांची शेती होती. 10-12 कोपरे तरी. तू दरवर्षी धरताना जो आज हे जो गेल्या वर्षा मग मी घातलो. द्वात भारी हो, त्यात द्वात भारी होता, द्वात धरलेलो मी मग. आता शुभल्यांची शेती कायम असते त्याच्यामुळे त्याला सवय आहे दोघांका. नितलो कधी तरी धरता जो, त्याच्यामुळे त्याला सवय नाही तेवढी. आणि किती दिवस लागते त्यांना उजू? 2-4 दिवस जातील. आणि असे 2-4 दिवस कंटिन्यू असं जर केल्यानंतर होतं. काय नजारो हा ना, माडाची झाडं आहेत आजूबाजू. समोर त्या साईड गुहाळा, मी तुमका तो पण दाखवते. आणि ह्यो तरवो, हिरवोगार तरवो एकदम मस्त. आणि ह्या बाजू का ना हे उजू करतं ते बघा बैलांका. खाली जाऊन बघूया आपण व्हाळ कसं राहतो, स्वच्छ आणि सुंदर व्हाळ. मित्रांनो ती समोर आपल्याला दिसताना ती चव्हाणवाडी आहे. आणि चव्हाणवाडी ते थैना जरा पुढे येईलाच ना तुम्ही का असं सरळ ही पायवाट जी गेली आहे ही आपल्या भटवाडीक जॉईन होता. भटवाडीतून जेव्हा आपण राईट साईडला जातलो उजव्या साईडीक, तर तिकडे आपल्याला नारायण मंदिर मिळतला. आता ह्या आपण हे जे जातो ना आपल्याक मध्ये व्हाळ लागतो, त्या व्हाळात आपण बघूया व्हाळात पाणी किती येईला. कारण दिवसभर आज पाऊस होतो. हे तुम्ही बघतास या कोपऱ्यांमध्ये पण पाणी भरलेलं आहे बघा पूर्ण.
हे बघा आहे ना पाणी जाता खाली. आणि पावसात ह्या कोपऱ्यांमध्ये चला का ना मजा येतात. कुर्ले पण असतात, मासे पण असतात, चढणीचे मासे आपण जे म्हणतो ते कोपऱ्यांमध्ये पण मिळतात. त्यामुळे जे मासे पकडणारे पण असतात ना लोक, आता जवळपास इकडचे बेलाचीवाडीमधले सगळेच जण मुंबईगत. त्याच्यामुळे आणि नाही तर कुर्ल्यांची पण एक व्हिडिओ करूची आपल्या. हे छोटे छोटे मासे पळतात हे बघा. आत्ता हे दिसलेलो एक मका. हे बघा हे किती पाणी आहे बघा. हे बघा मासे. हे बघा एवढा पाणी आहे. आणि पुढे जाऊन बघूया ही रंगीबेरंगी फुलं किती फुलली आहेत मस्त. गणपतीचे दिवस जसे जसे जवळ येतात ना तशी तशी ही रानफुलं जी असतात ती फुलाक सुरुवात होता. जशी हरणं असतात, त्यानंतर कौंडाळा असतात, अशी बऱ्याच प्रकारची माती जी आपण सजवतो गणपतीची त्याची जी फुलं वगैरे असतात ती पावसाळ्यामध्ये फुलतात. आणि बघा वळात पाणी बघा किती येईल आता. या वळात इकडचे लोक आहेत ना ते कुर्ले पकडूक पण येतात. जवळजवळ ढोपराच्या जरा खाली आहे पाणी. हे बघा आणि मस्त स्वच्छ सुंदर एकदम तळाचा पण दिसतं. एवढा क्लिअर पाणी आहे. एक 2-3 वेळा पाऊस पडान गेलो मोठं, त्याच्यामुळे पाणी एवढा क्लिअर झाला. होर पण सगळं वाहून गेलो. आणि हायना आपण जर सरळ गेलो ना पुढे तर आपल्या मकरांचा आणि बाळूचा घर या समोर दिसतं. आता ता मिळताला आपल्या पहिला भटवाडीतला पहिला घर मिळताला ह्या वाटेने जाताना. आणि आजूबाजू घरात खाली रघु काकांचं घर असंच. तर इकडनं परत आपण पाठी जाऊया. चला मी तुमका ती पण घरं दाखवीन एकदा. पूर्ण तुमका गाव फिरवीन मी एकदा. ये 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 माका आधीच गुरांची भीती वाटता. मारल्याने तर काहीतरी उडवून टाकतीत. अल्लू अर्जुन उडवता पिक्चरात तसं उडवतीत माका. मस्त पाडो कडक लॅम्बोर्गिनी लुक. त्या पाड्यात थैने येऊन बांधतात ते बघा. हा मित्रांनो, तर आजचा दिवस म्हणजे आजच्या दिवसाचा व्हिडिओ इकडे पूर्ण होतलो आपलो. आणि जे बैलांका उजू करूक आम्ही इलेलो म्हणजे माका तर ॲक्च्युली माहीत नव्हतं. त्या दोघांका शैलेशला आणि शुभमला माहिती होता. आणि नितीन आपा काका आणि जिजा काका हे सगळे इकडे होते. आणि विजय काका पण होते आपले. तर त्यांका ट्रेनिंग दिली. आणि दुसरा ट्रेनिंग घ्या अजून 2-3 दिवस ते का असंच बांधलो ना की तो एकदम उजू होतलो असा त्यांचा म्हणणं. तर आजचा ह्या पूर्ण झाला. आता आम्ही जातो घराकडे, रिटर्न जातो परत. तर व्हिडिओ तुमका आजचं कसं वाटलो तुम्हाला कमेंटमध्ये सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा आपण नवीन व्हिडिओसोबत भेटू. तोपर्यंत बाय बाय.